नमस्ते. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे की आम्ही तुम्हाला इन्व्हाइट करतोय कशासाठी? पप्पूच्या एंगेजमेंटसाठी. आणि आपली डेट काय फिक्स झाली? 21 ऑगस्ट. 21 ऑगस्ट 2021. म्हणजे आता येतात 4-5 दिवसात शनिवारी एंगेजमेंट आहे. काजलची एंगेजमेंट आहे. हा, त्याचं आम्ही तुम्हाला इन्व्हाइट करतो सर्वांना. आणि तुम्हाला मालकीन बोलवते सर्वांना. आज सर्व आले, जिजू पण आले, पण थोडे कामानिमित्त बाहेर गेले. सर्व आहेत बघा इन्व्हाइट करायला. म्हणून बोललो सर्व असतील तेव्हा तुम्हाला इन्व्हाइट करूया. अजून कमेंट वाचत होती ना काजल तू? काय काय कमेंट्स मध्ये त्यांची क्वेरी होती, काहीतरी क्वेश्चन विचारत होते ना मुलीबद्दल, कुठे राहते वगैरे, एज्युकेशन काय आहे. हा, तर सर्वात आधी काजल कुठे राहते? बदलापूरला राहते. काजलचं एज्युकेशन किती झालंय? ग्रॅज्युएट. तू कशात ग्रॅज्युएशन केलंय? BA. तुला काय आवडतं करायला? काय आवडतं ते काय ना घरी काय? इंटिरियर, वॉल पेंटिंग आणि असं करायला आवडतं. आर्ट डेकोरेशन. अजून किती 5 वर्षापासून लव्ह मॅरेज आहे ना आपलं? 5 वर्षापासून प्रेम करतो आपण. फर्स्ट कॉल कधी केला होता आपण? डेट 3 जूनला. इयर पण सांगून टाक बाबा. 2021. हा, 3 जून 2021. जून, जुलै, ऑगस्ट, म्हणजे 2 महिने ना? नाही, 2 जुलै ऑगस्ट, तिसरा महिना, थर्ड मंथ. आणि ह्याच्या अगोदर आपण ओळखत होतो? आपली भेट कशी झाली? युट्यूब थ्रू झाली. माझ्या आईने मेल केला होता. आई बघायचे व्हिडिओज, तर आईने मेल केला. तर मेलचा आपण मेल वाचून रिप्लाय केला, कॉन्टॅक्ट करून. मग तसं 3 जूनला फर्स्ट कॉल होता आपला. पण ही आताच व्हिडिओ बघायला लागली. कोण? काजल. पहिली बघत नाही होती व्हिडिओ. आई बघायची. आईने सजेस्ट केला काजलला की हा. पण व्हिडिओ बघणाऱ्यांना वाटतं तर आपण लय प्रेम केलंय पहिल्यापासून, कॉलेज पासून. असं काय नाही ना? अजून काय डाऊट्स होते? अजून काय क्वेश्चन्स होते, क्वेरीज होती? ताई का नाही येत होती? ताई तू का नाही येत होतीस व्हिडिओज मध्ये? जॉब होता ना कामाला? ताई म्हणजे वर्किंग आहे, ताईला फक्त सॅटर्डे संडे सुट्टी असते. वर्क फ्रॉम होम नाही ना. हा, वर्क फ्रॉम होम नाही ना, म्हणून ताई जॉब असायची म्हणून ती यायला जमायचं ना तिला. अजून काय क्वेश्चन होते मम्मी? हेच होतं ना पहिलं, म्हणजे तुमचं कसं जमलं वगैरे, तुमचं लव्ह मॅरेज होतं काय, असं हे सर्व प्रश्न होते. तर का क्वेश्चन हे का आन्सर काय का? लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे? अरेंज मॅरेज. पहिलं पण नाही काजल बघत होती. आताच आईने ईमेल टाकल्याच्या नंतरच ती बघायला लागली आम्हाला. आई म्हणजे व्हिडिओ जेव्हा आधी बघायची तुम्ही ऐकायची, ती मला बोलायची आज असं झालं तसं झालं, पण मी असं डेली व्हिडिओज नाही बघायची तसं. पण त्यानंतर 2 महिन्यात तिने सर्व व्ह्यूज देऊन टाकले आम्हाला. सर्व दिवसाला 5-5 तास व्हिडिओ मी बघायची. अजून काय क्वेश्चन्स होते? अजून काय सांगायचं आपल्याला? अच्छा, मेन एंगेजमेंट कुठे होणार? हा, एंगेजमेंट आम्ही करणार आहे बदलापूरला, है ना? आणि ते मुलीच्या घरीच होते ना. अजून लग्नामध्ये काय घालणार आहे? आई बोला काहीतरी. तुम्ही सर्वांनी साखरपुड्याला या. आम्ही आमंत्रण खास तुमच्यासाठी दिलेलं आहे. हा, साखरपुड्याला जेवण आहे. जेवायला आहे. तुमचे सर्वांचे आशीर्वाद दोघांना लाभावे अशी मी म्हणजे इच्छा बाळगून आहे की आता तुमच्यासारखे इतके सुंदर लोक आम्हाला भेटले, त्यामुळे आम्ही तुम्हाला खास आमंत्रण देतोय. तुम्ही या, लग्नाला पण या. मुलीला विचारू, एंगेजमेंटसाठी रेडी आहे ना? रेडी आहे. आणि लग्नासाठी आम्ही हे पण ठरवलं होतं, आम्ही हे पण फॅमिली डिस्कस केलं होतं की आता एंगेजमेंटच्या थ्रू म्हणजे त्याच दिवशी लग्न करू शकतो का? तर फॅमिली रेडीच होते आम्ही दोघं, पण मुहूर्त नाही निघत ना या महिन्यात आम्ही लग्न नाही करू शकत. त्यामुळे आम्ही फक्त एंगेजमेंट करतोय आणि जेव्हा मुहूर्त निघतील तेव्हा आम्ही लग्न करणार आहोत. आणि व्हिडिओमध्ये दिलना दाखवली तर कसं होणार है ना? दिलूला तर दाखवायला लागेल. बघा आमची क्यूट दिलू काय बघते. दिलू माहिती आहे का? धागा. अरे खेळते म्हणजे दिलू धाग्याबरोबर खेळते. पकड पकड पकड. बघा आमची क्यूट दिलू. बघा आमची क्यूट दिलूच्या असं डान. अरे खेळायला लागले आमची दिलू. खेळायला लागली आमची दिलू. खेळायला लागली. बाबू झाली आमची दिलू. बाबू हे बघा कशी झोपली. दिलू चाव. चाव. सोड आता सोड. व्हेरी गुड. गुड गर्ल. चल खेळायचं. इथे मम्मी बघा काय करते. मम्मी तू काय करते दाखव त्यांना. मम्मी खाते ऍपल.
तुम्ही पण असे फ्रुट्स ऍपल असं खात राहा. आता आम्हाला तुम्हाला थोडं अपडेट द्यायची आहे. हे जो ह्याच्या अगोदर जर तुम्ही पार्ट बघितला होता, व्हिडिओ क्लिप बघितली होती, ती तर तुम्हाला समजलंच असेल, पाठी बघून समजलं असेल बर्थडेच्या दिवशी शूट केली असेल किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी शूट केली असेल. आणि आज कोणता वार आहे मम्मी? आज बुधवार आहे. बुधवार. आज तारीख? आज तारीख किती आहे? शनिवारी 21 तारीख ना. भाई किती तारीख आहे आज? 18 तारीख. 18, 19, 20, 21 म्हणजे 21ला सॅटर्डेला साखरपुडा आहे, एंगेजमेंट आहे. आता तुम्हाला अपडेट्स येतो, काय काय अपडेट्स आहे तुम्हाला सांगतो. आम्ही ठरवलं होतं की 25 माणसं न्यायची. कमेंट्स वाचत होतो ना, तर मी बोललो हा पण व्हिडिओ क्लिप ऍड करूया. आता इथे बघा मम्मीचं ऍपल पण खाऊन झालेलं आहे. आता गावावरून गावी सर्वांनी इन्व्हाइट केलेलं आहे. आमच्या चॉलमध्ये पण म्हणजे आपल्या सोसायटीमध्ये पण सर्वांनी इन्व्हाइट केलेलं आहे. आमच्या रिलेटिव्हमध्ये सर्वांनी इन्व्हाइट केलं आणि तुम्हाला पण ह्या व्हिडिओ थ्रू आम्ही इन्व्हाइट करतो. आता तुम्हाला सांगतोय की इन्व्हिटेशन मधून आता कोण कोण कुठून कसं येतोय. तर गावावरून माणसं येतात. गावावरून कोण कोण येतात? आजी येते, आत्ते येते, दुसरी आत्ते येते, असे येतात गावावरून. असे गावावरून हे सर्व येतात. गावावरून हे झाले. आपल्या ताईकडचे येतात आहेत. आपण तू मी आणि काका पण आहेत, ते जाणार आहोत. अजून आपल्या एरियामधून 3-4 माणसं येतात आहेत ना. म्हणजे असे माणसं आम्ही घेऊन चाललो. आम्ही 25 माणसं डिसाईड केले होतं. तर एवढे माणसं करून आम्ही म्हणजे मिनी बस करणार आहोत आणि मिनी बस करून आम्ही घेऊन जाणार आहोत. आणि आम्ही निघणार आहोत सकाळी 8 वाजता. म्हणजे जे आम्ही सर्वांना सांगतो तेच आम्ही आनंदाने तुम्हाला सांगतोय की तुम्ही पण 8 वाजता रेडी राहा. 8 वाजता निघायचं सकाळी गाडीत बसायला. 21 ऑगस्ट म्हणजे शनिवारी सकाळी 8 वाजता आम्ही निघणार आहोत बसमधून. कारण प्रवास बदलापूरला इकडून विक्रोली टू बदलापूर मिनिमम मोठ्या गाडीला 1.5 तास लागतो. पावसाचा दिवस पकडले की आपण 2 तास पण पकडून जाऊ शकतो. 8-8:30 निघायला असे थोडे होऊ शकतं. म्हणजे आम्हाला तिकडे 10 पर्यंत पोहोचायचं आहे. 10च्या आतच पोहोचायचं आहे. 9:30ला पोहोचलं तर बेस्ट आहे. कारण मग मुलगी तिकडे जाऊन काजल तिकडे जाऊन काय करते आहे, ती कसं रेडी होते आहे ते पण आपल्याला बघायला मिळेल जर आपण लवकर गेलो तर. आता तिकडे गेल्यावर आपल्याला नाश्ता आहे. म्हणजे आम्ही तेच तुम्हाला सांगतो जे आम्ही सर्वांना इन्व्हाइट करताना सांगतोय. म्हणजे तुम्हाला पण हे सर्व सांगितलं पाहिजे. मग तिकडे गेल्या आपल्याला नाश्ता आहे. नाश्ता आणि चहा ठेवलेला आहे. मग भटजी येतील म्हणजे गुरुजी येतील. मग ते सर्व मांडायला अर्धा तास लागेल. मग त्यानंतर मग मी ज्या कॉस्ट्यूम मध्ये गेलो असेल ते कॉस्ट्यूम मी चेंज करणार ना बरोबर तिकडे. मग काजल पण काहीतरी चेंज करणार, ते पण आपल्याला बघायला मिळेल तिकडे. मग आमची एंगेजमेंट जे रीती आहे ते प्रथा आहे ती चालू होईल. त्याला मला वाटतं 11:30 पासून किंवा 12 पासून जे चालू होईल. 12चा मुहूर्त टाइम आहे. 12 to 1, 12 ते 2-3 पर्यंत टायमिंग आहे ना. त्या मुहूर्ताच्या टायमिंग वर ते चालू होईल आणि ते संपेल. आणि ते संपल्यानंतर जेवण लंच आहे. आता लंच काय आहे ते पण आपल्याला तिकडे जाऊन बघायला मिळेल. मग लंच झाल्यावरती थोडा बघू, थोडा फोटोशूट करू, थोडं एक दुसऱ्यांची सर्व एक फॅमिली दुसऱ्या फॅमिलीशी बोलेल. सर्व जे माणसं आले त्यांच्याशी आम्ही डिस्कशन करू. आणि हे सर्व झाल्यावरती परत बसमध्ये बसायचं आपल्याला आणि विक्रोलीला यायचं आहे. आणि मुलीकडचे सर्वांना यायचंच आहे कारण तुमच्या मधलीच आहे ना ती पण एक. आणि लाईव्ह करता येईल की नाही, कारण परत डाऊट असेल की तू लाईव्ह ठेवशील की नाही, ते बघेल तिकडे. कारण ऍक्च्युली कसं मलाच करायचं असतं ना. तर मला जमलं तर मी लाईव्ह करेल, नाही तर ते शॉर्ट्स रेकॉर्ड होणारच, ते तुम्हाला दाखवू. आणि जेवढं मला जमेल ब्लॉगिंग करता तेवढंच करेल. आणि नाहीतर मग शॉर्ट क्लिप्स आम्ही तुम्हाला दाखवू शकतो त्याचे. हॉल कसा आहे, हॉल कुठे आहे, तिकडे माणसं काय करतात, माणसं मजा करतात की नाही, आणि आम्ही अजून तिकडे काय काय करणार हे पण तुम्हाला सर्व येत्या ब्लॉग्स मध्ये दिसणार आहे. अजून काय कमेंट्स होते अजून किंवा काय डाऊट्स असू शकतात, तुला अजून काय सांगायचं? त्यांना तुम्हाला कोणाकोणाला यायचंय त्यांनी यायचं सर्वांनी. अजून काय वाचलं होतं कमेंट्स मध्ये तू? मी आता 2-3 दिवस मी व्हिडिओच नाही बघितले. आमचं झाली इकडे मला वेळच नाही आहे जरा पण. म्हणजे काय ना काय काम हयातच, सर्व काम असतात. आता ते पहिलं कसं सुरुवातीला ते घराचं काम चालू होतं त्यापासून ते सगळं चालूच झालेलं आहे, वेळच नसतो. आता पण वरचं पण थोडे जसे काम चालू आहे तसे माणसाचे तसं आम्ही काम करून घेतोय. कालच्या इन्व्हिटेशन मध्येच किती वेळ झाला. इन्व्हिटेशन सोडा, एवढ्या सर्व माणसांना आता मी पण सर्वांची रत्नागिरीपासून येणाऱ्यांची सर्व मीच बुकिंग केलेली आहे. त्यांच्या पार्टी म्हणजे त्यांना विचारून कोण किती माणसं आहेत त्या हिशोबाने माणसं बघून, त्या माणसांना बघून, इकडे माणसं बघून मला ते डिसाईड करायचं होतं की आपल्याला मिनी कॅब लागतील, 6 सीटर्स लागतील की मिनी बस लागतील की मोठे बस लागतील, ते पण अरेंज करून आज फायनली डिसाईड झालेलं आहे की एवढे माणसं आहेत, एवढं ट्रॅव्हलिंग होणार आहे आणि इकडून तिकडे आपल्याला असं जायचं आहे. आणि आम्ही तिकडे काय बघतोय तर दीड बघा
दिलला खुर्चीवर बसायचं आहे. हा आता ते कॅमेरा फिरू नाही शकत मी, पण हे सर्व गोष्टी मला असं वाटलं की तुम्हाला पण सांगावे, बरोबर ना? अजून काय? आम्हाला तर खूप मजा आली आहे. तुम्हाला पण मजा वाटतच असेल. चांगली सून आहे माझी. सर्वांना आवडले, आम्हाला तर खूपच आवडली. हा आता ब्लॉग्स मध्ये तुम्हाला अजून काय दिसणार आहे ते पण सांगतो. बर्थडेचं मी जसं सांगितलं तसं तुम्हाला दिसलंच बर्थडेचं. आता गावावरून माणसं येणार आहेत, त्यांना मला घ्यायला जायचं आहे. त्यावेळी पण मी तुम्हाला ब्लॉगिंग करून दाखवेल की माणसं येतात आहेत, कोण कोण येतात ते पण तुम्हाला दिसतील. कशी येतात आहेत ते पण समजेल तुम्हाला. ते झालं. अजून काय? तू कमेंट वाचलेस ना? कमेंट छान छान आहेत. कमेंट नॉर्मली हेच होते सर्व कमेंट. अजून होतं माझे रेसिपी का नाही. रेसिपी का नाही माहिती का? ते रेसिपी टाकणं पण एक बोलतात ना की असं नाही की आपण आता काही नॉर्मली टाकू शकतो. रेसिपीज म्हणजे काहीतरी वेगळे असले पाहिजे, आम्ही ऑलरेडी बनवलेले नाही, नवीन पाहिजे काहीतरी ना. तर त्यासाठी माइंड पण कसं एकदम एका डायरेक्शन मध्ये लागतो. आता सध्या मम्मीचं आणि माझं डायरेक्शन म्हणजे या एंगेजमेंट आणि या लग्नामध्येच गेलेलं आहे. ज्यावेळी एंगेजमेंट संपेल त्यावेळी एक बोलतात ना, हा चला एंगेजमेंट झाली, आता टेन्शन नाही आपलं सगळं, आता आपलं झालं अर्ध. आपण आता रिलॅक्स होऊ. आपण म्हणजे कसं मोकळी राहील मी थोडी. त्यानंतर मग आम्ही स्पेशल रेसिपी अपलोड करू. हवं थोडं घराच्या जेवणाचं पण दाखवू आणि स्पेशल रेसिपी पण तुम्हाला दाखवू. आणि एंगेजमेंट झाली की आम्ही काजलला घरी बोलवणारच आहे. आता ती घर बघायला आलेली होती. हा तुम्हाला असं वाटत असेल की व्हिडिओ शूट्स हे तुम्हाला खूप दिवसाचे वाटत असतील, पण तुम्हाला हे सांगतो की एक दिवसात पण कपडे बदलून पण खूप व्हिडिओ होऊ शकतात. आता लास्ट टाइमची अलिबागची सिरीज तुम्ही बघितली होती, तुम्हाला ते 12-14 व्हिडिओ दिसले होते ना. मी ते 2 दिवसात शूट केले होते. 2 दिवसात पूर्ण 12 ब्लॉग शूट केले होते. तसे ह्यावेळी पण मी असंच केलेलं आहे. त्यानं मी बोललो फक्त वेगवेगळे कपडे घेऊन या तुम्ही, बस बाकी माझ्यावरती सोडा. काय कसं करायचं तर तुम्हाला हे पण सांगतो मी की ज्यावेळी हा व्हिडिओ बघितला ना माझा की कुर्ता आपण माझ्यासाठी जो सिलेक्ट केला आहे एंगेजमेंटसाठी, त्याच दिवशी ती साडीचे ब्लॉग्स पण मी त्याच तिकडेच जाऊन त्या शॉप मध्ये जाऊन लगेच रिक्षा पकडून आम्ही मार्केटमध्ये पण गेलो. आमची खूप इकडे धावपळ होते, पण ते तुम्हाला नाही दिसणार कारण तुम्हाला पर्टिक्युलर व्हिडिओ एक व्हिडिओ वाटतो, तुम्हाला वाटतोय. तेच आमचं खूप घाई होते आणि त्याच्यामुळे ना माझी तब्येत पण थोडीशी बिघडली होती. कुठे म्हणजे काय झालं? आता माणसं घाबरतील बाबा. थोडा थकवा आला होता ना. थकवा बोल, कारण तब्येत बिघडणं या सिच्युएशन मध्ये तू तब्येत बिघडणं बोललीस ना तर माणसाला ते कोरोनाच वाटेल मग डायरेक्ट. नाही म्हणजे आता त्यांना माहिती आहे ना माझी विकनेस वाटतं थोडासा थकवा येतो ना माणसाला. आणि इथे कोण दुसरं माणसं नाहीत. आता मी एकटीच असल्यामुळे माझी धावपळ होते. शॉपिंगला जायचं, घरात करायचं, सगळं असतं ना काम. माझा चेहरा जाड झालाय, एक्सरसाइज करायला लागेल, नाहीतर एंगेजमेंटच्या फोटोज मध्ये थोडं जाड फोटो येईल. जरा करूया रनिंग. अजून काय सांगायचं आहे? अजून आय गेस सर्व क्लिअर केलेलं आहे. तुम्ही पण कमेंट करा तुम्हाला काय वाटतंय. तुम्ही पण व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक द्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पप्पूचं लग्न ठरलं म्हणजे आता अर्ध झालं लग्न. अजून काय सांगायचं? आता लग्न पण म्हणतील ना कुठे लग्न करणार. हा लग्न कुठे करणार आता ते पण तुम्हाला सांगतो. आता गुरुजींची आम्ही बोललो म्हणजे भटजी गुरुजी आम्ही त्यांना तेच म्हणतो. त्यांच्याशी डिस्कशन करून मुहूर्त कधी येत आहे, मुहूर्त आता येणाऱ्या महिन्यात कधी मुहूर्त आहे, चांगले मुहूर्त कधी आहेत ते बघणार आहोत. त्या मुहूर्तांवरती बघणार आहोत की हॉल आहे का, रत्नागिरी आहे का, मुंबई आहे, ते पण डिस्कस करावं लागेल. ते डिपेंड अपॉन द सिच्युएशन है ना. आता कसे त्योहार येतात आपले, गणपती येत आहे, नंतर काय वेगवेगळं येतं, त्या हिशोबाने सिच्युएशन बाहेर कशी असेल ना त्या सिच्युएशनवर डिपेंड राहून आम्ही इकडे डिसिजन घेणार आहोत. कारण पहिल्यासारखे असे दिवस राहिले नाही की चला आपण तिकडेच करूया, तिकडेच फिक्स होणार, असं नाही होऊ शकत. आता परमिशन घ्यावी लागतात. सध्या एंगेजमेंट मध्ये पण कसं आपण मिनिमम माणसं 25 घेऊन चाललोय है ना. त्या हिशोबाने मग ते डिस्कस करून डिसिजन घेणार आहोत की कुठे करायचं. आणि ते पण आम्ही तुम्हाला असं सांगणारच. आता तुम्ही विचारता की ताई कुठे असते. ताई पण कशी, ताईचं पण काम असतं तिकडे. ताईची पण तिकडे एक वेगळी फॅमिली आहे, तर तिला पण ते सर्व बघावं लागतं. तर ती कधी इकडे येते म्हणजे पूर्ण सपोर्ट आम्हाला पण देते आणि पूर्ण सपोर्ट तिकडे पण करते. तिचा जॉब पण आहे ना, ती जॉबला पण आहे. अजून ताई येते मध्ये मध्ये अशी येऊन जाते. शॉपिंगला पण आलेली मध्ये मध्ये. अजून काय सांगायचं राहिलंय? तिला बघतेस ना, दिल तिकडे मस्ती करते आमची. अजून काय सांगायचं आहे का नाही? तर एवढं बोलून आम्ही आमचं भाषण समाप्त करतो. 2 शब्द बोलून मी माझं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. अजून
व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. अजून आपला एक व्हिडिओ राहिलेला आहे 4 लाख सबस्क्रायबरचा. हो हो हो, त्याची पण तुम्हाला आयडिया देतो. 4 लाख सबस्क्रायबरचा आम्ही काय करणार आहोत की एक वेगळ्या प्रकारे सेलिब्रेशन करू. नेहमी सेलिब्रेशन आपल्यातच नाही झाले पाहिजे, आपल्यातर्फे दुसऱ्यांना पण काहीतरी मिळावं ना आपल्यातर्फे. तर ती माझी इच्छा होती की जर तुम्ही एवढं सर्व आम्हाला देऊ शकता तर आम्ही पण दुसऱ्यांना म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी आपण काहीतरी करू. तर ते तुम्हाला येत्या ब्लॉग्स मध्ये तुम्हाला सर्व दिसणारच. येत्या म्हणजे उद्या नाही, येणार ते सर्व. आता जरा एंगेजमेंट होऊन जाऊ द्या. आता बघा दिवस पण किती राहिला. आज वेनसडे, थर्सडे, फ्रायडे, सॅटर्डे म्हणजे फ्रायडे उद्याचा दिवस पण तुम्ही थर्सडे सोडा, फ्रायडेचा पण दिवस कसा असेल की जमवाजमवी करा सर्व गोष्टी. आता रीतिरिवाज मध्ये जे लागतात ते गोष्टी जमवायचे आहेत. फॅमिली येणार आहे त्यांचं पण मलाच सर्व अरेंज करायचं आहे, कसं काय कुठे काय ते झालंय म्हणजे सर्व बघावं लागेल. तर एंगेजमेंट झाल्यानंतर आम्ही फ्री राहू, मग हे सर्व ब्लॉग्स कंटिन्यू करू आणि रेसिपीज कंटिन्यू करू आम्ही. अजून काय? आणि तुम्ही सर्वांनी या. दमायला होतं पण आम्ही दाखवत नाही दमलेलो आम्ही तुम्हाला. खूप दमायला होतं. त्याला तर वाटत असेल मी दमली आहे म्हणून. नाही तर मी नेहमी ताट बसणार असं झालंय आता. ताट बसायला विसरलो तुम्ही. चला, तर तुम्हाला ब्लॉग्स कसे वाटतात ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेअर जास्तीत जास्त करा. ठीक आहे. खूप मेहनत लागते आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टसाठी थँक्यू.